यानंतर विशालजी सोनवणे यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजचा ताबा घ्यायचा आहे. विशालजी सोनवणे. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच महाकवी वामनदादा खर्डक यांच्या जयंतीनिमित्त दादांना विनम्र अभिवादन. एक वामनदादाच्या जीवनातली फार मोठी घटना ही माझ्या गावी घडलेली आहे. ती घटना गौतमजी आव्हाड साहेब यांना माहीत आहे. माहीत आहे का? वामनदादा खर्डक यांचा विवाह माझ्या गावी काटे पिंपळगाव तालुका गंगापूर या ठिकाणी झाला होता. पण ती घटना माझ्या वडिलांच्याही जन्माच्या अगोदरची असल्यामुळे मला त्याबद्दल फारसं काही माहीत नाही. आणि सांगा या वेळीला नदीच्या वाट जी श्रावण यशवंत यांनी जी गीतं गायली ती माझ्या गावातली आहे, काटे पिंपळगावमधली. आणि म्हणून एक वामनदादाच्या जयंतीनिमित्त वामनदादाच्याच लेखणीतून अभिप्रेत गीत सादर करणार आहे. आणि म्हणून भरपूर कलावंत उपस्थित आहेत, अजूनही येत आहेत. जयंती उत्सव साजरे होत आहे म्हणून म्हणायचं आहे. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, उपकार भीमरायाच्या देशावरती अनंत आहे. उपकार भीमरायाचे या देशावरती अनंत आहे. भीमाच्या तत्वज्ञानाने विचार माझे ज्वलंत आहे. पण पोटाची खळगी भरावी कशी ही कलावंतांना मोठी खंत आहे. पण याच कलावंतामुळे सुनील आज माझ्या भीमाची चळवळ जिवंत आहे, चळवळ जिवंत आहे. आणि म्हणून वामनदादा म्हणतात, जगातली देखणी तिजोरीमध्ये गुणी हिऱ्यांची साठवण होते. देशहिताच्या कामगिरीसाठी एका वीराची पाठवण होते. आणि तबला ढोलकी पेटी दिसली की मला वामनदादाची आठवण होते, वामनदादाची आठवण होते.
बाई मी भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची लेखणी बाई मी भीमाची लेकरी बाई मी भीमाची लेकरी बाई मी भीमाची लेकरी काळ्या मनाच्या काळ्या काळ्या झाली ग बाई भीमाची लेखणी ग बाई भीमाची लेखणी भीमाची लेकरी बाई मी भीमाची लेकरी बाई मी भीमाची लेकरी क्रांतिवीराची केली मी चौकशी गेली मी चौकाशी रघुवीराची गेली मी चौकाशी मैत्री भीमाची गर्दी माझी याची माझी दंडी माझी आशी मैत्री माझी दंडी माझी आशी क्रांती भीमाची माझ्या मनी भीमाची लेखणी ग बाई भीमाची लेखणी भीमाची लेकरी बाई मी भीमाची लेकरी बाई मी भीमाची लेकरी क्रांतिरंगाचा आमनचा सारथी नमाचा रामचा सारथी अति नमाचा रामचा सारथी त्या भीमाची झाले मी भारती भीमाची झाले मी भारती रावण भीमाची झाले मी भारती बघा वामनदादाचे शब्द कसे आहेत आणि म्हणून म्हणायचं आहे मदत करणारे हात आखडले मदत करणारे ते हात आखडले फक्त स्तुती करणारे बापुडीच राहिली शब्दांचा तो साठा गेला मागे फक्त चोपडीच राहिली अरे एक शायर निघून गेला ध्यानात त्याची खोपडी राहिली आणि गुणी वामन माझा गेला प्रकाश त्याची फक्त झोपडीच राहिली झोपडीच राहिली भीमाची लेकरी बाई मी भीमाची लेकरी